बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडच्या सावंतवाडी शाखेचा भव्य शुभारंभ आज संपन्न झाला. संस्थापक अध्यक्ष उत्तम जाधव मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. साईनाथ बाबांच्या नावाने सोसायटी असा तर हिचा महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकातच नाही, गोवा राज्यातच नाही तर देशभरात या संस्थेचा विस्तार हो अशा प्रकारचा सुतत्व जोडून दे, त्यांच्या हातात तू बळ दे आणि या ठिकाणी तुला अमृताचा फळ ठेवलेला असा त्याच्यावर तू राजी जा, पावन जा आणि जळीस्थळी काष्टीपाशाने या सर्व संचालकांचा चेअरमनांचा संरक्षण करून तुझ्या कृपेचा कवच त्यांच्या भोवती निर्माण करून जे कोण ठेवीदार असतील त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करून या संस्थेमध्ये ठेवल्यानंतर ते आपले ठेवी सुरक्षित अशी त्यांच्या मनात ठाम इच्छा द्यावं तसं त्यांचा विश्वास बसावं असा काम हे संचालक चेअरमन करतले आणि त्या तुझ्या कृपा आशीर्वादून तू घडवून घेतलंय आणि सावंतवाडीची रयत पिलगिया जी जनता जे मायबाप असत त्यांचे सुरक्षित ठेवी या संस्थेत रवतले अशा प्रकारचं सुकृतत्वाचा आशीर्वाद तुझ्या सगळ्या लेकरांका या संस्था चालकांका या चेअरमनांका जोडून दे आणि यांची अशीच भरभराट करून तुका ठेलेला अमृताचा फळ पावन करून घे रे महाराजा. नमस्कार, मी उत्तम जाधव. साईनाथ मल्टीस्टेटची स्थापना ही बेसिकली 5 वर्षापूर्वी रोजगार निर्मिती हे एक उद्दिष्ट ठेवूनच आम्ही केली होती. तरुणांसाठी रोजगार मिळाले पाहिजे. मग कुठला बिझनेस करायचा, आम्ही सगळे आमचे मित्रपरिवार सगळे आमचे परिवार एकत्र येऊन आम्ही ठरवलं की रोजगार निर्मितीसाठी काम करू. मग त्यासाठी आमच्याकडे 3 क्षेत्र होते, बँकिंग, त्यानंतर शैक्षणिक आणि काही प्रमाणात आम्ही सामाजिक पण बघत होतो. पण जर जॉब निर्मिती करायचं आहे तर आम्ही असं निवडलं की बँकिंग असं क्षेत्र आहे जिथं डबल रोजगार होतील. एक तर बँकेच्या एम्प्लॉयना जे आपण जॉब देतो प्लस जे रोजगार निर्मिती आपण करू का जे फायनान्स करू छोट्या छोट्या उद्योगांना तिथून पण इनडायरेक्ट रोजगार निर्मिती होणार आहे. सो बेसिक उद्देश आमचा हाच होता. 5 वर्षापूर्वी आम्ही म्हणून एक छोटंसं सहकार्यामध्ये रोपं लावलं होतं. त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत केली. आमच्या सगळ्या टीमने 365 दिवस काम केलेलं आहे. पहिले 3 वर्ष लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो, आमच्या योजना लोकांना दिल्या आणि त्यातूनच आम्ही हळूहळू त्यांची विश्वासार्हता पहिली संपादन केली आणि आजपर्यंत आम्ही ती टिकवलं आहे. सध्या आमचा प्रवास चालू झाला आहे. 250 कोटी आज आमच्याकडे ठेवा येतात. 22वी शाखाही आपली आता कोकणातली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातच आजपर्यंत आमच्या शाखा होत्या. कोल्हापूरचाच विस्तार होता गेली 5 वर्ष. तर आम्ही सर्वप्रथम कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर जाण्यासाठी पहिलं प्राधान्य कोणाला दिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला, सावंतवाडीला दिलेलं आहे. तर यानंतर आम्ही बेळगावमध्ये पण जातो, कर्नाटकच्या सांगली, पुणे आणि आपल्या मुंबई जिल्ह्यात. तर रोजगार निर्मितीचं काम आवडते चालू आहे. सोबत बँकिंग सेवा सगळ्यात उत्तम आम्ही आज देत आहोत. आज जरी आम्ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असलो तर आधुनिक बँकिंगच्या सगळ्या सुविधा आमच्याकडे आहेत. आमच्याकडे नेट बँकिंग आहे, आमच्याकडे QR कोड आहेत, डिजिटल सुविधा आहेत, RTGS सुविधा आहेत आणि सगळ्या मोफत आम्ही आमच्या सभासदांसाठी उपलब्ध केलेल्या आहे. कोर बँकिंग आहेत. तर बऱ्याच अशा गोष्टी आम्ही केल्यात. आमच्या योजना अशा आम्ही दिल्यात लोकांना की ज्यांच्यातून आम्ही विश्वासार्हता ही मागितली पण आणि ती संपादन पण केली. तर सेम आम्ही आता सावंतवाडीमध्ये पण जे आमचे मॉडेल आहे लोकांना बँकिंग डोर स्टेप बँकिंग तुम्हाला दारापर्यंत आम्ही आमची बँक आमची येईल, तुम्हाला घर बसल्या तुम्हाला सेवा देईल आणि चांगलं बँकिंग ट्रान्सपरंट बँकिंग आम्ही करू आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या हीच आमची एक विनंती आहे. आमच्या सर्व संस्थे, आमच्या सर्व इथल्या भूमिपुत्राचे स्टाफ आहेत आपले, त्यांच्या पण तुमचे आशीर्वाद राहू दे, मार्गदर्शन आम्हाला मिळू दे आणि तुमचे थोडे बहुत सहकार्य पण येत्या काळात आम्हाला मिळू दे हीच अपेक्षा आहे.